नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बघा पापडीची भाजी। तर चला तर बघूया आपण पापडीची भाजी कशी बनवायची। मस्त मालवणी किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पापडीची भाजी। ही बघा, ही पापडी हिला घेवडा पण बोलतात। तर हे असं मोडून घ्यायचं आहे बघा, हे असं धागा असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला। हे बघा असं, आणि हे खोलायचं आहे। हे बघा, हे असं गर काढून घ्यायचे त्याचे, हे बघा। आणि याला हाताने मोडायचे, हाताने मोडल्यामुळे चव चांगली येते। ते बघा, या पद्धतीने आपल्याला मोडून घ्यायचे। हे बघा, हे हाताने मोडल्यामुळे याला चव चांगली असते। हे बघा, दोन्ही पण असं मोडून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा, आणि जे धागे येतील ते काढून टाकायचे आहेत आपल्याला। तर हे बघा, हे असं मोडून घेतलं आहे, आणि ह्यांचे जे गर होते ते बघा इथे काढून ठेवले आहेत बिया। तर असे आपण ही सर्व आता पापडी मोडून घेणार आहोत। हे बघा, आपली पापडी सर्व मोडून घेतली आहे मी। बघा, त्याचे गर पण दाणे असतात आतमध्ये ते पण काढले आहेत। हे सर्व आपल्याला मिक्सच टाकायचं आहे फोडणीला। हे बघा, आता आपण बघूया भाजी कशी बनवायची ती। 2 ते 3 चमचे तेल घेते आहे। त्यामध्ये मी हे बघा अर्धा चमचा तूप घालून घेते आहे। तुपामध्ये पापडीची भाजी खूप छान बनते। तुम्हाला आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल। तेल तापलं आहे, पाव चमचा आपण राई घालून घेऊया। पाव चमचा जिरं, दोन्ही पण बघा व्यवस्थित तडतडत आहे। 4 कढीपत्त्याची पानं घालून घेते। छोटा कांदा घालून घेते। आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे बघा। कांदा थोडा गुलाबी कलरचा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला। त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे दोन्ही पण आहे ना, आपण व्यवस्थित 2 मिनिटं तरी भाजून घेऊया, कारण मी स्लो गॅसवरती भाजते। स्लो गॅसवरती भाज्या केल्या की भाज्या चांगल्या बनतात। आलं लसूण पेस्ट आपली व्यवस्थित भाजली आहे। आता त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते। अर्धा टोमॅटो घेतला आहे, छोटा असेल तर एक वापर केला तरी चालेल। आणि व्यवस्थित मिक्स करूया। मसाले घालून घेऊया। पहिले मी हळद घालून घेते पाव चमचा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मालवणी मसाला। हा कसा बनवला ह्याची लिंक पण मी तुम्हाला देईन। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। थोडा वेळ तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया आपण। आता ही बघा, मी ही भाजी धुतली होती, पण मी एक वेळा परत धुवून घेते आहे। आता मी भाजी घालून घेते बघा। आता मी ते सर्व भाजी घालून घेतली। आता त्यांना व्यवस्थित परतून घेऊया आपण मसाल्यांमध्ये। आता हे बघा, भाजी मी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतली आहे। यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला। स्लो गॅसवरती झाकण ठेवूनच भाजी शिजवून घ्यायची आहे। मी हे झाकण ठेवून आहे ना 2-2 मिनिटांनी परतत राहणार आहे, आणि स्लो गॅसवरती करून घेणार आहे। तर तुम्ही आता बघू शकता, हे बघा आपली भाजी आता कशी बनली आहे ती। मी यामध्ये आहे ना 2-2 मिनिटांनी ही परतत राहिली। आता मी 3 वेळा केलं, त्यावेळी ही भाजी आपली तयार झालेली आहे। 2 मिनिटं झाली की आपल्याला झाकण खोलून 1 वेळा ढवळून घ्यायचे, परत झाकण ठेवून घ्यायचं आहे। असं केल्यामुळे काय होतं म्हणजे तळाला जास्त चिकटत नाही भाजी कढईला, म्हणून। तर आता तुम्ही बघू शकता, ही बघा भाजी तयार झाली आहे। त्यामध्ये किचन किंग मसाला 1 चमचा घालून घेऊया। खोबरं घालून घेऊया। तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा वापर केला, नाही केला तरी चालेल। ही भाजी खूप छान बनते, कारण त्यामध्ये आपण अर्धा चमचा तुपाचा वापर केला आहे। तुपाचा वापर केल्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट आणि छान बनते। एक वेळा नक्की करून बघा। आता सर्व असं मिक्स करून घेते, आणि मीठ घालायचं आहे आता आपल्याला। आता हे बघा, चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया। त्याला व्यवस्थित असं मी व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेतली आहे, आणि ही भाजी आपली तयार झाली। आता आपण कोथिंबीर पेरून आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकतो। तर तुम्ही ही माझी भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि जास्तीत जास्त शेअर करा। कमेंट करून सांगा ही भाजी कशी बनवली ती मी। धन्यवाद।